जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे टेक्निकल एडिटिंग्स. तर मित्रांनो, आज आपण हनुमान जयंती यावर बॅनर एडिटिंग केले आहे आणि खूप ट्रेंडिंग बॅनर केला आहे आणि तुम्हाला सगळं ट्रेंडिंग मटेरियल दिलं आहे फुल HD. जर ट्रेंडिंग मटेरियल घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शनवर लिंक दिली आहे आणि ती झिप फाईल आहे. तर झिप फाईलचा पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्येच भेटेल, त्याचं काही टेन्शन नाही, मी तुम्हाला हायलाईट करूनच देतो. पण मित्रांनो, जे ट्रेंडिंग बॅनर आहे तर तो कसा एडिट करायचा, न्यू कन्सेप्ट आहे, तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. तुम्हाला समजली पाहिजे. पासवर्डचं काय, पासवर्ड भेटूनच जाईल. तुम्हाला समजली पाहिजे बॅनर मी एडिट कसा करतो ना, असा एकदम साधा सिंपल पण न्यू कन्सेप्ट मध्ये नाही, न्यू कन्सेप्ट घेऊन आलो नाही का तुमच्यासाठी. आणि सगळं ट्रेंडिंग मटेरियल आहे आणि आपण तो टेक्स्ट आहे तोही ट्रेंडिंग आहे नाही का, सध्या त्या टेक्स्टचं ट्रेंडिंग चालू आहे. तर मी तुम्हाला खूप काही नवीन कन्सेप्ट माहिती सांगणार आहे. व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा. आणि व्हिडिओला तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण की भावना आपण असे बॅनर एडिटिंग करत असतो आणि किंवा तुमचे प्रॉब्लेमचं सोल्युशन देत असतो. म्हणून चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तिथे बेल आयकन राहतं ते ऑलवर सेट करा, म्हणजे आपण जी व्हिडिओ टाकू त्याची तुरंत नोटिफिकेशन तुम्हाला पडली पाहिजे. तर चला तर मित्रांनो, आपण आपल्या न्यू आणि इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपण PicsArt ॲप ओपन केला आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले ओपन केल्यानंतर डायरेक्ट घुसून डायरेक्ट बॅनर एडिटिंगला सुरुवात नाही करायची. तुमचा कोणताही बॅनर पहिली सेटिंग करा, मग बॅनर एडिटिंग करा. तर काय करायची हे तुम्हाला मी सांगतो. तुम्हाला माहित असेल तर तरी राहून द्या, पण मग अजून काहीतरी नवीन शिका नाही का, ज्यांना माहित नाही त्यांच्यासाठी सांगून देतो. तर मित्रांनो, सुरुवात पहिले बॅनर एडिटिंगला आल्यानंतर इथे प्लसवर न दाबता, तर इथे तुम्हाला माणसाचं चिन्ह दिसत असेल, यावर क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला वरती सेटिंगचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करायचं. त्यावर क्लिक केल्यानंतर मॅक्स इमेज साईज तुमची इथे असेल तर इथे करून घ्यायचं. ओके, इथे केल्यानंतर पण मित्रांनो, आपण हे एकदा केली तर तुम्हाला काय वाटेल, नाही आता हे एकदा केली आता ती फार लाईफ टाईम राहील. तसं नाही मित्रांनो, एक चेक करत राहायचं. कधी बी बॅनर एडिटिंग करत राहाल तर चेक करत राहायचं. इथे जर 3-4 दिवस झाले तुमचं डायरेक्ट इथं असतं, पण मग तुम्ही जिथं तुम्हाला जर HD इमेज सेव्ह करायचं असेल तर त्याचा फायदा येतो. इथे दरवेळेस चेक करून घेत जा नाही का मित्रांनो. आता बॅक जाऊया, मग आता आपल्याला बॅनर एडिटिंगला सुरुवात करायची. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी फोटो सोबत बॅकग्राऊंड पण दिले आणि बॅकग्राऊंड सोबत फोटो पण दिलाय. बघू शकता फुल HD सगळं आपलं, काही विषय हाड सगळं आपण तुम्हाला नाही का सगळं आयतं दिलंय. फक्त तुम्ही ऍड करा, तुमचा चुकला फोटो बिटो टाका, विषय हार्ड. एकदम आयतं मटेरियल आहे. बघू शकता फुल HD, काय फुल HD. तर मित्रांनो, आता सुरुवातीला काय करायचं, गेल्यानंतर आता आपण एक असा काय म्हणतात त्याला, ब्रश PNG ऍड करून घेऊ. काय ब्रश, ओके. सुरुवातीला आधी आपण हा ब्रश PNG ऍड करू. ब्रश PNG ऍड केल्यानंतर हे तुम्हाला एवढं चौकन दिसत असेल तर हे असं कट करून घ्या. ओके, कारण की मग आपल्याला जास्त फोटो ऍड करत राहिलो तर अडचण येते नाही का. असं करून घेऊ, असं इथं खाली ऍड करून घेऊ. हा ब्रश PNG अर्धा आहे मित्रांनो, मी यासाठी अर्धा दिलाय की तुम्हाला नाही का जास्त क्रॉप बीप करायची गरज नाही पडणार. डायरेक्ट असं ठेवून दिला, विषय हार्ड. ओके, एकदा नीट पूर्ण चेक करून घ्या आहे का नाही. ओके, एकदा असं पद्धतशीर चेक केल्यानंतर आता आपल्याला इथे वरती असं एक टेस्ट आहे, त्या आधी आपण ऍड करूया, नंतर मग आपण हे करूया. ओके, तर आता मी असं तुम्हाला एक चौकट दिलाय, तर त्याची आपण क्रॉप करून घेऊ त्याला नाही का. असा क्रॉप करून घेतल्यानंतर आता मी तुम्हाला एक सांगतो, हा व्हाईट आहे. जर आपण व्हाईटला असं बिल्डिंग मध्ये जाऊन ओव्हरली इफेक्ट देऊ, तुम्हाला मी दाखवतो प्रूफ, तर लागणार नाही. काय लागणार नाही, तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, हे वरती बिल्डिंगच्या वरती FX असं दिलं आहे, तर इथं जाऊन फक्त निगेटिव्ह करायचं, म्हणजे ब्लॅक आलं की आता आपलं ओव्हरली इफेक्ट तुम्ही बघू शकता आता कसा लावतो मी. कधी बी लक्षात ठेवा मित्रांनो, जे तुमची व्हाईट असेल तर तुम्हाला लागणार नाही. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली ओव्हरली हायलाइट मी यासाठी केली आहे की माझं टेस्ट आहे ते काय, तर ते व्हाईट आहे, तर ह्या बॅकग्राऊंड ते व्हाईट शोभणार नाही, यासाठी मी इथे मागा असा चौकोन मध्ये ओव्हरली इफेक्ट आहे आणि त्याच्यावर मी ऍड करणार आहे. ओके, तर असं तुमच्या पद्धतीने तुम्ही मध्यभागी ठेवा. ओके, तर आधी असं चेक करून घ्या, असं थोडा मोठा ठेवा. ओके, तर असं थोडं इकडे ठेवलं म्हणजे कसं भारी वाटलं. आता आपण टेक्स्ट PNG ऍड करून घेऊया. तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला एक मध्ये सगळे दिले, एक तारीख दिली आहे इथं, निमित्त सर्वांना मंगल शुभेच्छा, तारीख आणि हे अंजनीच्या सुता, हे असं टेस्ट आहे.
ओके. तरी तुम्ही बघू शकता व्हाईट होतं ते बाय, तुम्ही असं बघू शकता इथं व्हाईट शोभणार नाही का आपल्या बॅकग्राऊंडला. त्यामुळे मी असं न्यू काहीतरी म्हणतो वेगळं असं पद्धतशीर तुमच्या ह्याच्याने सेट करा. भावांनो, आपल्या चॅनलवर असेच राहता नाही कन्सेप्ट एकदम सोप्या याच्यात, जास्त गिचमिट नाही काही नाही, साधा फोटो मस्त पैकी एकदम प्रोफेशनल वाटतं नाही का. असं पद्धतशीर मध्यभागी बा तुम्ही निळे निळे रेषा आहे त्याच्यानुसार एकदम सेट केलं ना, तुमचा चॅनल एकदम परफेक्ट आहे. आणि तुम्हाला नाही का मी सनसेट इफेक्ट दिलाय, तुम्ही बघू शकता कसा आपला सूर्यवर आहे आणि असं वाटतं नाही का सूर्य चमकून असं काहीतरी नवीन इफेक्ट प्रोफेशनल टाईप असं तुम्हाला युट्यूबवर कोणी दिला नसेल. ओके, तर आता दुसरा आपण ऍड करून घेऊया, तारीख ऍड करून घेऊया. ओके, तर तारीख ऍड करून घेऊया आपण 27 एप्रिल असं. ओके, इथे असं ऍड करा नाही का मित्रांनो. इथे इथे ओके, इथे हा फेक कट करून घेऊया. याला तुमच्या पद्धतीने 41 टोन घेतो किंवा 40 टोन घेतो मी. ओके, आणि याला ओव्हरली इफेक्ट देऊन टाकू. ओव्हरली इफेक्ट दिल्यानंतर याला थोडंसं छोटं करून असं इथे चौकोन आणि ऍड करून घेऊया. ओके, तुम्ही बघू शकता आपण असं थोडस इकडे किंवा वर. ओके ओके, तर ऍड करून घेतलं. आता परत अजून आपण आपला टेस्ट ऍड करू नाही का मित्रांनो. तुम्ही बघू शकता असं न्यू ट्रेंडिंग टेस्ट आहे. फंड बी बघू शकता तुम्ही आपला एकदम न्यू ट्रेंडिंग वाला आहे. तिथे असा हा मोठा करूया आपण. मोठा केल्यानंतर असं एकदम पद्धतशीर इथे ऍड करून घेऊया. ओके, असं काय ऍड करून घेऊया. आणि याची बी साईज आपण साईडने नाही का मित्रांनो थोडी छोटी करून घेऊया, म्हणजे आपल्याला एडिटिंगला काही अडचण येणार नाही. ओके, तुम्ही बघू शकता नाही का आपलं बॅकग्राऊंडलाही टेक्स्ट मॅच आहे. वाटलंच तर मागचं लाल थोडस मोठं करा, वर करा. तुम्ही बघू शकता आपल्याला बॅकग्राऊंडलाही टेक्स्ट मॅच नाही का, सध्या ट्रेंडिंगला चालू आहे. तर टेक्स्ट कसं बनवायचं यावर व्हिडिओ काढणार आहे. तर जर तुम्ही चॅनलला आपलं सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण की आपण असं न्यू ट्रेंडिंग टेक्स्ट कसं बनवायचं यावर व्हिडिओ काढणार आहे लवकरात लवकर. चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कधी व्हिडिओ येऊ शकते. ओके, तर मित्रांनो आता हे ऍड केल्यानंतर आता तुम्ही थांबा, तुम्ही इथे बघू शकता आता आपली थोडीशी नाही का मित्रांनो थोडीशी बॅकग्राऊंड अशी खाली खाली वाटते. तुम्ही म्हटलं एखादी हनुमानाच्या मंदिरची पीएनजी राहते नाही का, ती ऍड करून घेऊया. म्हणजे कशी तू म्हणली अशी काय ऍड करतोय, अशी नाही मित्रांनो. थोडा पान तुम्ही आता पुढे इफेक्ट बघा त्याला मी कसं देतो. इफेक्ट कट करून घेतो आधी नाही का मित्रांनो नॉर्मली. ओके, याला ओव्हरली इफेक्ट देऊन टाकतो. ओव्हरली इफेक्ट दिल्यानंतर तुम्ही बघा कसं होईल. थोडंसं वाटतं ऑपिसिटी वाढून घेतो मी, म्हणजे आपलं थोडंसं मंदिर दिसायला पाहिजे नाही का मित्रांनो. ओके, असं नॉर्मल दिसलं तरी काही विषय नाही. असं खाली इथे इरेजर जाऊन इरेजर लावल्यानंतर याचं हे छोटं करा, ऑपिसिटी थोडी राहून द्या. आणि आता बघा इथे नाही का असं प्रोफेशनल थोडा टाईप इफेक्ट द्यायचा. आपले खाली खाली बॅकग्राऊंड नाही वाटणार, थोडंफार काहीतरी न्यू वाटत नाही का. बघू शकता नॉर्मली दिसतं पण आपलं बॅनरला चाकाकी येते नाही थोडीशी. आता इथे गेल्यानंतर फ्लिप रोटेट 3 नंबरचं करून घ्या. ओके, 3 नंबरचं केल्यानंतर इकडे येईल आपलं असं, आणि इथं असं खाली ऍड करून द्या. ओके, तुमच्या पद्धतीने. पण विषय हार्ड एडिटिंग काय आपली विषय हार्ड बघू शकता आता, म्हणजे खाली खाली वाटत नाही का बॅकग्राऊंड. नाही तुमचं असंही होत असेल, इथं टच करायला गेलं इथं असं माझं होतं, साईडला टच करून द्यायचं डायरेक्ट. तेव्हा तुम्ही बघू शकता आपल्याला थोडी बॅकग्राऊंडला नाही का थोडी चाकाकी आली. तर मला तर मित्रांनो सगळ्यात जास्त हा सनसेट इफेक्ट तोच मला लय आवडला मित्रांनो. तुम्हाला आवडला असेल मला ठाऊक आहे, पण ज्याची त्याची इच्छा, ज्याला काय आवडतं त्याला तर काय आवडतं. आता बघू शकता आता आपले झाले. आता फक्त आपण चूक असं ऍड करू नाही का, मंगलमय शुभेच्छा ते ऍड करून घेऊया. तुम्हाला एकाच पॅक मध्ये मी सगळे दिले, तुम्ही बघू शकता. म्हणजे जास्त हे हार्ड नाही का.
तुम्हाला जास्त हार्ड नाही राहायला पाहिजे. साधे सोपे मस्त एडिटिंग करून घ्यायची. ओके, तास मंगलमय शुभेच्छा. खाली ऍड करून घेऊया अजून थोडं. ओके, थोडस भारी वाटेल नाही का आपलं. ओके, आता आपलं काय राहिलं आहे का बघून घेऊया. ओके, सगळं ऍड झालंय. तुम्ही बघू शकता एकदम सोप्या याच्यातून छोट्या छोट्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं आहे की आपण असा बॅनर एडिटिंग कसा करू शकतो. आता आपण आपला एक लोगो ऍड करून घेऊया. कोणता पण एखादा मी लोगो असा ऍड करून देतो. तुम्हाला जर लोगो बनवता येत नसेल तर त्यावर व्हिडिओ आपण काढले आहे, जाऊन चॅनल चेक करू शकता किंवा डिस्क्रिप्शनवर लिंक दिली आहे. ओके, तर असं ओके, साईडला मी माझा लोगो ऍड करून दिला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता तुम्हाला सगळं आयतं मटेरियल दिलं आहे. आपल्याला हनुमानाची PNG पण आहे, आपल्याला ऍड करावं नाही लागणार. तुम्हाला बॅकग्राऊंड सोबतच मी सगळं दिलंय. फक्त आपल्याला हे असं थोडं प्रोफेशनल वाटण्यासाठी, नाही तर ही तुम्हाला ऍड करून दिलं असतं. पण मित्रांनो म्हटलं सगळंच ऍड करून दिलं तर मग व्हिडिओला काही हे नाही राहणार नाही का मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपलं किती HD दिसतंय, नाव बघू शकता, सगळे फोटो बिटो सगळं आपलं HD मटेरियल राहतं. मित्रांनो तुम्हाला HD मटेरियल हवा असेल तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि फुल ट्रेंडिंग सगळे नाही का, ट्रेंडिंग नाव आहे, सगळे ट्रेंडिंग मटेरियल आहे. ट्रेंडिंग मटेरियलची डिस्क्रिप्शन ट्रेंडिंग मटेरियलची लिंक डिस्क्रिप्शनवर मिळाली असेल तुम्हाला, तर तुम्ही तिथून जाऊन डाउनलोड करून घ्या. एकदम ट्रेंडिंग मटेरियल आहे लवकरात. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आपलं सगळं ऍड झालंय. आपण लोगो बिगो सगळं ऍड केला आहे आपला. तर मित्रांनो सगळं ऍड केल्यानंतर तुम्हाला इथे बरोबरचं ऑप्शन असेल त्यावर क्लिक करून द्यायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आता थोडा वेळ खाईल तिथं बरोबर तिथे थोडं वेट करावं लागेल. ओके, तर आलाय तुम्ही बघू शकता आपलं. ओके, तर मित्रांनो आपलं घाईघाईत थोडस जे आपण सुरुवातीला मी तुम्हाला जे सांगितलं तर तेच मेन राहिलं आहे. तर काही विषय नाही, तुम्हाला आता सांगून देतो. इथे टूल्स वर जायचं, इथे रिसाईज करायचं. ओके, रिसाईज केल्यानंतर इथे तुम्हाला जितकी मोठी संख्या टाकता येते नाही का, तितकी मोठी संख्या टाका. इथे मी 8,000 टाकतो नाही का, 8,000. ओके, तर इथे रिसाईज करून एकदा 2609 इथे येतं नाही का, 2609. हे आधी केलं नंतर केलं काही विषय नाही. तुम्हाला वाटेल यांनी नंतर केलं, काही नाही, आधी करा नंतर करा, एकच पडणार आहे. ओके, तर रिसाईज करून घेतल्या मित्रांनो. तुम्ही बघू शकता आपला कसा भडक नाही का, लाल भडक एकदम जबरी बॅनर वाटर राहिला. ओके, तर मित्रांनो आता सर्व आपलं ऍड झालेलं आहे. तर खाली जाऊन इथे आपल्याला ड्रॉच्या ऑप्शनवर जायचं आहे. ड्रॉच्या ऑप्शनवर गेल्यानंतर फोटो असा छोटा करून घेऊया. छोटा केल्यानंतर तुम्हाला एक नंबर लेअरचा ऑप्शन दिसत असेल त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे 3 डॉटवर जाऊन मेरेज करून घ्यायचं. ओके, मेरेज केल्यानंतर इथे परत त्या लेअरवर क्लिक करायचं आणि इथे डाव्या साईडला तुम्ही बघू शकता इथे 3 डॉट आहे आणि इथे सेव्ह इमेज, सेव्ह टू गॅलरी आपलं होऊन जाईल. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपण असे न्यू ट्रेंडिंग मटेरियल देत असतो, न्यू ट्रेंडिंग व्हिडिओ घेऊन येत असतो आणि तुम्हाला मराठीमध्ये एडिटिंग शिकवत असतो. म्हणून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि जर मराठी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा. तर चला तर मित्रांनो आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि हनुमान जयंतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मित्रांनो आता आपण न्यू व्हिडिओ मध्ये भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. घरी राहा, सुरक्षित राहा. खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय, गया.